आम्ही शिवसेनेकच, उद्धव ठाकरे आमचो कुटुंब मुखेली, आमचो मुख्यमंत्री शिवसेनेकच, उद्धव ठाकरेचे आमचे विशीं जाल्लो गैरसमज वेगळेच पयस जातलो। ताच्या विरोधात आमकां उलोवपाचें ना। नव्या मुख्यमंत्र्याचें काम नेटान चल्ला। शिवसेनेचे वतीन महाराष्ट्राचो आमदार दीपक केसरकारान मिडिया मुखार सांगले। शिवसेनेचो बंडखोर फुडारी एकनाथान महाराष्ट्राचो मुख्यमंत्री म्हूण सोपूत घेतलो। त्या उपरांत जायत्यो घडामोडी घडल्यो। बंडखोरी केल्यात ते शिवसैनीक न्हय अशें उद्धव ठाकरेन जाहीर केलें। ताचे दीपक केसरकारान मिडिया मुखार स्पश्टीकरण दिलें। महाराष्ट्राचो नवो मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या फाटल्यान आमी सगळे ठामपणान उबे आसात। देवेंद्र फडणवीसा सारको दूरदृश्टीचो अणभवी फुडारी ताचे बरोबर आसा। महाराष्ट्र उदरगतीचे दिकेनच व्हरतले, केसरकारान सांगलें। मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की उद्धव साहेब हे फार मोठे नेते आहेत। आम्ही त्यांच्याबद्दल काहीही बोलणार नाही असं आमचं धोरण आहे। आजचं तरी धोरण आहे। अगदी नाकापर्यंत पाणी गेल्यानंतर मग कोणी शेवटी बोलतं, परंतु ते एवढे आम्हाला प्रिय आहेत की त्यांनी जरी काही बोललं आणि त्याच्यामधून जर काही गैरसमज होत असेल महाराष्ट्राच्या जनतेचा किंवा शिवसैनिकांचा, तर योग्य वेळी आम्ही त्याच्या संदर्भात बोलू, त्यांचे गैरसमज दूर करू। ही सगळी वक्तव्य ही कदाचित गैरसमजापोटी झालेली असतील असं आम्हाला वाटतं आणि त्याच्यामुळे अगदी उद्धव साहेबांच्या सकट कोणाकोणाचे गैरसमज झालेले आहेत ते काळाच्या ओघामध्ये भरून निघतील आणि उद्धव साहेबांसारख्या थोर व्यक्तीबद्दल आम्ही काही बोलणार नाही आणि CM साहेबांच्या वतीने मी सुद्धा काय बोलणार नाही। आज एक सर्वसामान्य शिवसैनिक हा महाराष्ट्राच्या त्या खुर्चीवर विराजमान झालेला आहे आणि बाळासाहेबांचं स्वप्न हे पूर्ण झालेलं आहे। याचा पुढचा काळ हा काम करण्याचा काळ आहे। जसेच जी घोषणा त्यांनी शेतकऱ्यांसाठी केली त्याच्यानंतर आतासुद्धा ते आपत्कालीन आपली जी यंत्रणा आहे त्याची मीटिंग घेत आहेत आणि ती मीटिंग मुंबईतल्या फ्लडच्या संदर्भातली आहे। शेतकऱ्यांच्या संदर्भात काय करायचं, उशिरा का होईना एक चांगला पाऊस सुरू झालेला आहे त्याचं नियोजन कसं करायचं आणि अशा नेत्याला बरोबर एक बुद्धिवान मनुष्य असावा लागतो की असे बुद्धिवान मनुष्य की ज्यांना जाण आहे महाराष्ट्रामध्ये कशा तऱ्हेने काम करायचं, ज्यांनी महाराष्ट्रामधले सगळ्यात मोठे प्रोजेक्ट सुरू केले। उदाहरण द्यायचं झालं तर समृद्धी महामार्ग आहे भारतातला एक सर्वात मोठा असा तो एक प्रकल्प आहे। आपला जो नवीन लिंक तयार होते ज्याला आपण न्हावाशेवा म्हणतो, हा न्हावाशेवा ट्रान्सलिंकचा जो प्रकल्प आहे हा भारतातला सगळ्यात मोठा ट्रान्सलिंक प्रोजेक्ट आहे आणि त्याचं कामसुद्धा वेळेत पूर्ण व्हावं असं ज्यांनी हे सगळं सुरू केलं। मेट्रोची संकल्पना पूर्वीपासून जरी मुंबईत सुरू असली तरी त्याला मूर्त स्वरूप येत नव्हतं आणि एका धडाडीने मेट्रोचं काम ज्या फडणवीस साहेबांनी सुरू केलं, हे जे फडणवीस साहेबांचे विचार आहेत किंवा त्यांचं जलयुक्त शिवारची योजना असेल, अनेक ज्या योजना होत्या त्यातल्या काही मध्यंतरीच्या काळात बंद पडलेल्या होत्या, त्या पुन्हा एकदा सुरू करण्याच्या संदर्भात एक नवीन विचार घेऊन हे सरकार जातं। आपल्या जर घरात आपल्याला वडील ओरडले तर आपण त्याच्यावर रिॲक्शन देतो का? देत नाही। तसं ते आम्ही त्यांना आजपर्यंत आमचे कुटुंब प्रमुख मानत आलो, मग ते जर काय बोलले असतील त्याच्यावर आम्ही उत्तर का द्यावं? उत्तर देण्याची आमची परंपरा नाही शिवसेनेमध्ये। आम्ही शिवसैनिक आहोत, आम्ही शिवसैनिक राहू। आमचे मुख्यमंत्री शिवसैनिक आहे आणि एक आज कट्टर शिवसैनिक। महाराष्ट्रातले शिवसेनेचे बंडखोर फुडारी काल गोंयांत असले। ह्या बंडखोर आमदारांक अपात्र करात अशें मागपी याचिका सुप्रीम कोर्टात घातिल्ली, पूण ती भायर आयली। ताची खोशी ह्या आमदारांनी ज्या हॉटेलांत राविल्ल्या त्या हॉटेलांतच मनयली। आमदार नाचतनाचे व्हिडिओ व्हायरल जाले। ताचेर बंडखोरां मदलो एक आमदार दीपक केसरकारान स्पश्टीकरण दिलां। त्यांनी याचा सुद्धा उल्लेख केला की काल तुम्ही आनंदाच्या भरामध्ये नाच वगैरे काहीतरी केल्याच्या क्लिप मला मिळाल्या। त्यांनी म्हटलं अशी चुकून सुद्धा कृती तुमच्याकडून घडता कामा नये। तुम्ही जर कालचा तो व्हिडिओ बघितला तर त्याच्यामधले अनेक लोक हे झोपेतून उठून आलेले होते। त्यांनी झोपेतला आपण जाताना जे नाईट ड्रेस घालतो तेच घालून ते आलेले होते। त्याच्यामुळे त्यांच्यासाठी एक सुखद धक्का बसलेला होता आणि तो धक्का असतो तो आल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये कुठेतरी नाच करतो, हे करतो, तर त्याच्यामध्ये कुठलं तरी आम्हाला काही दिवसभर इतर काय काम नसतं, त्याच्यामुळे सगळे विश्रांती घेत असतात। रात्रीच्या वेळेला मीटिंग झाली, उशिरा आले तर ते जागरण झाले तर आम्ही कुठं हॉटेलच्या बाहेर जातच नाही आणि अशा परिस्थितीमध्ये जे काय घडलं आणि त्याच्या व्हिडिओ व्हायरल करून आमची बदनामी करण्याचा प्रयत्न केला जातो। आमच्या म्हणजे मी काय त्याच्यामध्ये स्वतः नव्हतो आणि इतर हे नव्हतेच, एक 7-8 आमदार होते, त्यांना नुकतंच एकदम निरोप देण्यात आला आणि ते खडबडून उठले आणि त्यांनी जल्लोष केला। जल्लोष हा कशासाठी होता की त्यांची आमदारकी रद्द करण्यासाठी सुप्रीम कोर्टामध्ये अर्ज करण्यात आलेला होता आणि ते जी आमदारकी रद्द करण्याच्या संदर्भात 1 नंबरला ते पिटिशन होतं आणि 1 नंबरलाच ते फेटाळण्यात आलं। मला वाटतं आजच ते फेटाळण्यात सुद्धा आलेलं आहे।
त्याच्यामुळे ह्या टेन्शनमधून आपली कुठेतरी मुक्तता झालेली आहे. आपलं स्वप्न शिंदेसाहेबांना मुख्यमंत्री झालेलं स्वप्न हे साकार झालं आहे आणि म्हणून ती आलेली एक नॅचरल रिॲक्शन असते. त्याच्यामधून महाराष्ट्राच्या जनतेने दुसरा कुठलाही अर्थ काढू नये. गोवा 365 खातीर श्यामचारी.